चला उठा लवकर लवकर उठा, एका मिनिटाचा उठा, चला चला हो खाली खाली हो हो खाली हा सगळ्या गावाचे भांडण लावून बसता का वरी बाजावर हा भिंडुळ्यासारखं? मला सगळं माहिती झालंय, तुम्ही फोन केला होता, सगळा मी रिपोर्ट काढलाय. पिऊन बंग होऊन पडले तर इथे काय मामा मामा करायला? पप्पा तुम्हाला माहिती कशी पेलेत? भरून देतात त्यांना, नुसतं डोक्याला ताप करून ठेवलाय तुम्ही. काय झालं ग, कशाला तुम्ही फोन करून त्या व्यसनमुक्ती केंद्रावाल्याला बोलवलं होतं आणि पुन्हा तुम्हीच लावलं त्याला वापस? मी कायला बोललोय ग? तुम्ही बोलावलंय, माझ्याकडे प्रूफ आहे, जास्त नखरे केलं का डोक्याचं झाडू काढीन. काय प्रूफ आहे तुझ्याकडे? तुम्ही फोन केला होता, मी त्यांना विचारलं कोणत्या नंबरवरून फोन आला होता तुमचा, ते 87 नंबर सांगितलं त्यांनी. 87 नंबर? 87 असतील आपल्या घरामध्ये एकच आहे. म्हणजे पूर्ण नंबर सांगितला हो तुमचा? हा हा. घर सोडून काय करायचंय? कोण खाव घालीन तुम्हाला? अग बाई मला सांग, माझ्या नंबरवरून कुणीतरी अज्ञान व्यक्तीने कॉल करतो. कसा अज्ञान व्यक्तीला काय पडलंय तुमचं, तुमच्या मामाचं? तुम्ही काय लय कुटाले हाय, तू आहे पदवीधर माणूस. कुटील डाव आहे मला बदनाम करण्याचं. कुटील डाव? तुम्ही तुम्ही बदनाम, तुमचं नाव का वाईट तुम्हाला बदनाम करते लोक? नाव असलं तर लोक त्याला बदनाम करते, तुम्ही पहिलेच बदनाम आहे, तुम्हाला आणखी काय कोण बदनाम करणार आहे? 100% मला बदनाम करण्याचा धाव आहे. आहो तुम्हाला कळलं कुत्रं कोणतं अपोजिशन? हे तुम्हाला कुत्रं ओळखीत आहे महाग झोपलेलं पांढरं? अहो कोण आहे तुम्हाला अपोजिशन? 1000% तुला सांगतो मी, मला बदनाम करण्याचा धाव आहे. कमून केला फोन तुम्हाला? तुम्हाला खरं उकलायचंच नाही का, बोलायचंच नाही का तुम्हाला खरं? तुम्हाला हाय अशा अवस्थेत मी इथून हकलून लावीन आता, तुमचं लय झालंय. अरे मामा हे लय प्यायलेलं आहे, मामा सारखं दारू म्हणून मला वाटलं ह्यांची दारू सोडाव म्हणून फोन केला, त्यामध्ये बात काही नव्हतं. तुम्हीच केलता ना, मला आला नंबर त्यांनी सांगितला. एवढं कालपासून मामी मम्मावर कमून घातले तुम्ही, त्या पप्पानी जीव मारायला लागले ना तिला दंडुक्याने, मग दंडुक्या तिच्या डोक्यात घातलं. मग मी चांगला करायला जातो, माझ्याकडून होते तिथं. तुम्ही म्हणा ना मी केलं म्हणून, तिच्या कमून ती पप्पा तिला हाणायला लागले ते. जसं आहे तसं चलू दे बघू पुढचं पुढं काय. कशाला चलू द्यायचंय तुम्ही? म्हणा त्यांना म्हणा चला पप्पा. हो हो मला जरा काम आहे अर्जंट. ते तेवढं त्यांना सांगून तेवढं त्यांना सांगून उद्या त्यांना आराम करू. ती पागलच का तू? आराम करायला ते करू. पप्पा एक इम्पॉर्टंट प्रश्न. काय तू काय पागल आहेस का काय? पप्पा एक महत्वाची गोष्ट सांग. काय गरज नाही मामा झोप. त्यांना तुम्ही फोन केलेला तर सांगू त्यांना. पप्पा पप्पा अहो ते तुम्हाला ते काल फोन केला होता का? तर ते मला समजलंय कुणी फोन केला होता ते. ते मम्मा नव्हता फोन केला, ते ह्यांनी फोन केला होता. अहो पप्पा ते तुमच्या जावयाने फोन केला होता हो. बस कर जात नाही घेतून ते कामून तुमच्या चिडानात. पप्पा ते तुमच्या खिशातले पैसे घ्यायले ते घेऊन दे. तुला काय करत त्यांना मी सांग. अहो पप्पा त्यांनी केलता व्यसन मुक्तीत मध्ये फोन. का जादू बिदू तर नाही केला त्या पप्पावर का काय माहिती? बुंगारी कुठलं?